नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। आधीच महागाईनं कंबरडं मोडलं असतानाच आता सामान्यांच्या खिशावर पुन्हा एकदा आणखी भार पडणार आहे। उद्या 18 जुलैपासून नवीन जीएसटी दर लागू होणार आहेत। सरकारनं अनेक नव्या वस्तूंवर जीएसटी लागू केली आहे। नव्या जीएसटी दरानुसार खाण्यापिण्यासह वैद्यकीय उपचारही आता महागणार आहे। त्यामुळे महागाई आणखी सर्वसामान्य माणसाला रडवणार आहे। अन्नधान्यावरही जीएसटी लागू होणार आहे। धान्य आणि डाळीच्या किमतीत 8 ते 10% वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय। महागाईचा हा भार ग्राहकांवरच पडणार आहे। शनिवारी व्यापाऱ्यांनी बंद पुकारला होता, त्याच्या परिणामी बाजारपेठांमधील व्यवहार ठप्प होते। उद्यापासून नवीन जीएसटी दर लागू होणार आहेत। सरकारनं अनेक नव्या वस्तूंवर जीएसटी लागू केली आहे। धान्य आणि डाळीच्या किमतीत 8 ते 10% वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय। नव्या जीएसटी दरानुसार खाण्यापिण्यासह वैद्यकीय उपचारही आता महागणार आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।